पाहतोय तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान होतंय आणि या प्रस्थानाचीही थेट दृश्य आपण पाहतोय. देहूतून संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थानाला आता सुरुवात झाली. मुख्य मंदिरातून पालखी आता बाहेर पडलेली आहे. मंदिराला प्रदक्षिणा घालून पालखी आज शेजारीच असलेल्या इनामदार वाड्यामध्ये मुक्कामी असणार आहे. टाळा मृदुंगाच्या गजरामध्ये पालखीचं प्रस्थान आता होतंय. वैष्णवांचा हा मेळा, खांद्यावर भगवी पताका घेतलेले सगळे वारकरी आणि संत तुकोबारायांची ही पालखी प्रस्थान सोहळा आपण पाहतोय. अमोल धर्माधिकारी आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडलेले आहेत. अमोल, संत तुकोबांची पालखीचा प्रस्थान सोहळा पार पडतोय. नक्कीच शुभम, काही वेळापूर्वीच पालखी ही मुख्य मंदिरातून आता बाहेर आलेली आहे आणि या गाभाऱ्यामध्ये आपण पाहतोय की हजारो वारकरी आहेत. टाळ मृदुंगाचा गजर सुरू आहे, फुगड्या घातल्या जातात आणि तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान अखेर आता पंढरीकडे झालेलं आहे. टाळ मृदुंगाचा आवाज आहे तो सुद्धा आपल्या कानी पडतोय आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय की देहूनगरीतली संपूर्ण हा वैष्णवांचा मेळा आहे तो या देहूनगरीमध्ये कालपासून दाखल झालेला होता आणि आता खऱ्या अर्थानं जो प्रस्थान सोहळा होता तुकोबारायांचा तो आता सुरू झालेला आहे. पकवाद वाजवत टाळ मृदुंगाचा गजर करत हे सगळे वारकरी आता पंढरीच्या दिशेने निघणार आहेत आणि आज खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराज यांच्या पालखीने प्रस्थान ठेवलेलं आहे. ही सगळी दृश्य आपण पाहतोय. संत तुकाराम महाराज यांच्या पादुका आहेत त्या या पालखीमध्ये विराजमान झालेल्या आहेत आणि आता पालखी या संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालेल आणि त्यानंतर याच मंदिराच्या बाजूला असलेल्या इनामदार वाड्यामध्ये पालखी ही आज मुक्कामी असणार आहे आणि उद्या पुण्या ती पुण्याच्या दिशेकडे निघेल आणि पंढरीकडे प्रस्थान ठेवेल. असा हा सगळा सोहळा आहे तो याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी वारकऱ्यांसोबतच या देहूनगरीतल्या पंचक्रोशीतले जे नागरिक आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठी गर्दी आहे सध्या या देहूनगरीमध्ये पाहायला मिळते आणि त्या मृदुंगाचा गजर आहे तो सुद्धा आपल्या कानी ऐकायला पाहायला मिळते. अमोल, साधारणतः किती वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि दिनक्रम कसा असणार आहे? शुभम, खरं तर लाखो वारकरी आहेत ते संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. यंदाही ही संख्या लाखोंच्या घरात आहे. या देहूनगरीमध्ये सध्या आपण पाहतोय की हजारो वारकरी आहेत ते दाखल झालेले आहेत आणि हळूहळू ही संख्या आहे ती आता वाढायला सुरुवात झालेली आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून अनेक दिंड्या आता या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि ज्या मानाच्या दिंड्या आहेत त्यांनाच आता या पालखी मंदिराच्या आतमध्ये प्रवेश दिलेला आहे आणि हे सगळे वारकरी आपण पाहतोय की एकाच रंगामध्ये राहून निघालेले आहेत. टाळ मृदुंगाचा गजर या वारकऱ्यांचा सुरू आहे आणि ज्ञानोबा तुकारामच्या जय घोषामध्ये आता हे वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. आजपासून हा खरा प्रवास आहे तो विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीच्या दिशेने या वारकऱ्यांचा सुरू झालेला आहे. रोज सकाळी पहाटे उठून या दिंड्या आहेत त्या पुढे पुढे प्रस्थान करत करत पंढरीच्या दिशेने पोहोचतात आणि हा सगळा 18 ते 20 दिवसांचा प्रवास आहे. शेकडो मैल अंतर पायी चालत हे सगळे वारकरी आहेत ते आता पंढरीकडे निघतील आणि त्याची सुरुवात आहे ती आज संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या प्रस्थान सोहळ्यातून सुरू झालेली आहे. अगदी अमोल, महत्वाची अपडेट या पालखी सोहळ्याच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.